नवरात्री निमित्त कोकण 7 लाईव्हचा खास शो तू चाल पुढं. नमस्कार, मी जोईली. नवरात्री निमित्त कोकण 7 लाईव्हच्या खास शो मध्ये आज आपण भेटणार आहोत एका पॉवरफुल मुलीला. शारीरिक मेहनत आणि टेक्निक यांचा खुबीने वापर करत केला जाणारा अतिशय कठीण असा क्रीडा प्रकार निवडत तिने अनेक स्पर्धा गाजवल्या. कराटे, जुडो पासून तिचा प्रवास येऊन ठेपलाय पॉवर लिफ्टिंग मध्ये. या स्पर्धेत तिने राष्ट्रीय पातळीवर 1 गोल्ड तर राज्य पातळीवर तब्बल 12 गोल्ड मेडल मिळवली आहे. आणि आता तर तिची कोकण विभागातून निवड झाली आहे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्पर्धेसाठी. याच तिच्या वेगळेपणाची दखल घेत सिंधुदुर्ग स्ट्रॉंग वुमन या किताबाने तिला गौरविण्यात आलंय. ती मुलगी आहे मातोंड गावची कन्या. सध्या ती सावंतवाडीत राहते अशी प्रसन्ना परब. प्रसन्ना, तुझं खूप खूप स्वागत कोकण 7 लाईव्हच्या खास कार्यक्रमात. आणि सर्वात आधी तुला नवरात्रीच्या शुभेच्छा. तुम्हाला पण नवरात्रीच्या शुभेच्छा. मगाशी जसं मी म्हटलं की तुझा जुडो कराटे पासून प्रवास सुरू झालेला, तिथं तू खेळत होतीस आणि अचानक पॉवर लिफ्टिंग हा तू निर्णय कसा काय घेतलास? म्हणजे तुला या खेळाची आवड पहिल्यापासून होती का? मी पहिल्यांदा म्हणजे 3रीत असल्यापासून मी कराटे मी सुरू केला. कराटे, जुडो, तायकांदो हे मी 3री ते 7वी पर्यंत केलं. 7वीत जेव्हा माझे प्रशिक्षक होते श्री मंगेश घोगे सर, हे बोलले की तू पॉवर लिफ्टिंग ट्राय करून बघ, कसं वाटतं तुला, टेक्निक्स मी वगैरे सगळं शिकवतो, तू ट्राय करून बघ. मग मी 7वीत असल्यापासून पॉवर लिफ्टिंगची जी माझा प्रवास होता तो सुरू केला. आणि 8वीत येऊन मी पहिली माझी कॉम्पिटिशन कणकवली येथे खेळली, डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन. तिकडे मला पहिल्याच कॉम्पिटिशनमध्ये गोल्ड लागून माझी स्टेट लेवलला सिलेक्शन झालं. तिकडे जाऊन मी मुंबईमधली मुलं बघितली, पुण्यातली मुलं बघितली, जी एवढ्या स्पोर्ट किंवा मोटिवेशनने स्पिरिटने खेळत होती. त्या मुलींना बघून मला वाटलं की मी पण काहीतरी करावं, मी पण खेळावं आणि गोल्ड मेडल मिळून नॅशनलला सिलेक्शन व्हावं. पण तेव्हा माझं सिलेक्शन नाही झालं सिल्वर असल्यामुळे. आणि मग परत आले, परत अजून माझ्या टेक्निकवर, अजून माझ्या परफॉर्मन्सवर वर्क करून परत दुसऱ्या वर्षी परत खेळून मी स्टेटला गोल्ड मारून नॅशनलला सिलेक्शन झालं माझं. बरं, म्हणजे सुरुवात तुझी आधी कराटे पासून होती. मग कराटे जुडो मध्ये तू काय काय शिकली आहेस किंवा तू कुठल्या लेवल पर्यंत पोहोचली आहेस? कराटेमध्ये मी आता ब्राऊन बेल्ट आहे आणि जुडो मध्ये मी स्टेट पर्यंत खेळली आहे. मी स्कूल गेम्स मधनं पण खेळली आहे आणि आउट ऑफ स्कूल गेम्स मधनं पण खेळली. स्कूल गेम मधनं मी विभागीय स्तरावर जाऊन 3rd मेडल भेटलेलं आहे मला आणि बाहेर मी स्टेट पर्यंत खेळली. अरे हा, म्हणजे तिथून तू नंतर पॉवर लिफ्टिंग चूज केलं, म्हणजे तुझ्या सरांनी सांगितल्यानुसार. मग तुला नंतर काय काय गोष्टी शिकाव्या लागल्या तिथे? कारण हे पूर्णपणे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत ना, कराटे वेगळा आणि आपला पॉवर लिफ्टिंग वेगळा. मग पॉवर लिफ्टिंग मध्ये काय नेमकं तुला करावं लागलं, काय शिकावं लागलं? पॉवर लिफ्टिंगमध्ये मेन जे टेक्निक असतं, पॉवर लिफ्टिंग हा गेम पूर्णच वेगळा. जसं तुम्ही म्हटलं की कराटे वेगळं, पॉवर लिफ्टिंग वेगळं. पॉवर लिफ्टिंगमध्ये मला जिममध्ये जाऊन प्रॅक्टिस करावी लागायची आणि जिममध्ये म्हणजे 7वी 8वीत असताना जिममधलं एवढं काय माहीतच नसेल, जिम म्हणजे काय, पॉवर लिफ्टिंग म्हणजे काय. पण सरांनी हळूहळू आम्हाला टेक्निक शिकवले, वेट कसं मारायचं, काय मारायचं, किती प्रमाणात मारायचं, इंजुरीज होता कामा नये आपल्याला, हे त्यांच्यानी शिकवलं. आणि पहिल्यापासून ते असल्यामुळे आम्हाला अशी म्हणजे कुठची प्रॉब्लेम्स आले नाहीत आमच्या की जे टेक्निक्समध्ये किंवा आमच्या परफॉर्मन्समध्ये. सो आम्हाला ते टेक्निक शिकायला, परफॉर्मन्स वाढवायला वेळ लागला, पण हां आम्ही शिकलो त्यांच्याकडनं. बरोबर. मग हे सर कोण आहेत आणि तू आता हे सगळं शिक्षण कुठे घेतेस पॉवर लिफ्टिंगचं? मी हे सर मंगेश घोगे सर म्हणून आहेत, ते सावंतवाडीतच प्रशिक्षण देतात. कराटे, जुडो, तायकांदो, पॉवर लिफ्टिंग, वेट लिफ्टिंग हे 5ही गेमचे ते प्रशिक्षण देतात. आणि ते वेगवेगळ्या स्तरावर मुलांना अजूनही खेळवतात. जसं आम्हाला खेळवलं, आमच्या आधी पण काही खेळाडू झाले आहेत त्यांच्याकडे, त्यांच्यानी खेळवलं. आणि
त्यांनी आम्हाला पहिल्यापासूनच पॉवर लिफ्टिंग कराटे, त्यांच्यानी असं नाही सांगितलं की तू आता पॉवर लिफ्टिंग करते म्हणजे कराटे सोड किंवा जुडो सोड. त्यांच्यानी आम्हाला दोन्ही ह्यांनी एका वेमध्ये घेऊन गेले आणि आज आम्हाला दोन्ही वेमध्ये एका पोझिशनवर ठेवलं आहे. तुझी पहिली स्पर्धा कुठे झालेली आणि त्याचा अनुभव तुझा काय होता पहिल्या स्पर्धेचा? माझी पॉवर लिफ्टिंगची पहिली स्पर्धा ही कणकवली येथे झालेली, डिस्ट्रिक्ट होती. तिकडे आम्ही फक्त मोजून 5 मुली होतो सिंधुदुर्गातनं आणि मुलं खूप होती आणि खूप घाबरणारं होतं वातावरण तेव्हा, कारण का पहिल्यांदाच मी एवढ्या क्राऊडमध्ये खेळत होती. बरोबर. आणि वेट मारताना किंवा जो सपोर्ट असतो तो मिळत होता बाकीच्या मुलांकडनं किंवा प्लेयर्समधनं. ते एक छान वाटलं. पहिल्यांदाच मेडल मिळालं, पहिल्यांदाच नॅशनल लेवल प्लेयर्स बरोबर कॉम्पीट करताना चांगलं वाटलं. तर अशी होती माझी पहिली कॉम्पिटिशन. मग तू आता म्हटलंस की जेव्हा तू पहिल्या स्पर्धेला गेली होतीस तिकडे अनेक मुली खेळत होत्या, ते तू बघत होतीस. मग तुला काय वाटलं की नेमकं आता आपण यांच्यासारखं करावं, ही तुझी भावना तयार झाली आणि तेव्हापासून तू करायला सुरुवात केलीस. पण मग सिंधुदुर्गातलं तुला वातावरण कसं वाटतंय? पॉवर लिफ्टिंग किंवा असे काही वेगळे जे क्रीडा प्रकार आहेत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे सिंधुदुर्गचा? सिंधुदुर्गामध्ये आता म्हणजे पॉवर लिफ्टिंगसाठी एवढं नाही आहे. आम्ही जेव्हा आधी खेळायचो म्हणजे 4-5 वर्ष आधी, तेव्हा पॉवर लिफ्टिंग काहीच नव्हतं, म्हणजे लोकांना माहिती पण नव्हतं. मी जेव्हा बोलायचे मी तो कुठच्या गेममध्ये घेते पॉवर म्हणजे काय, हा एक प्रश्न असायचा सगळ्यांमध्ये. पॉवर लिफ्टिंग म्हणजे काय, वेट लिफ्टिंग म्हणजे काय. मग त्यानंतर आता आमची एक असोसिएशन फेडरेशन तयार झाली आहे, कोकण सिंधू पॉवर लिफ्टिंग म्हणून. त्या माध्यमातून आता आमच्याकडे प्लेयर्स आहेत, पण ती 2023मध्ये झाली आहे. पण त्याआधी पॉवर लिफ्टिंग हा गेम कोणालाच माहिती नव्हता. सावंतवाडीत जेव्हापासून आम्ही खेळायला लागलो मुले तेव्हापासून हा गेम सगळ्यांना कळायला लागला. पण अजूनही कोणाला एवढं माहीत नाही पॉवर लिफ्टिंग म्हणजे काय किंवा वेट लिफ्टिंग म्हणजे काय आहे ते. बरोबर. आता तुला जेव्हा सराव करावा लागतो तेव्हा तुझं शेड्यूल नेमकं काय असतं? म्हणजे कधी तू उठतेस, कधी सराव करतेस आणि बाकीच्या गोष्टींना कसा वेळ देतेस? सध्या तरी आता मी मुंबईमध्ये ट्रेनिंग घेते, पण ह्याआधी जेव्हा मी कॉलेजमध्ये जायचे किंवा माझे अजून कराटे क्लास असे तेव्हा मी सकाळी 6 वाजता माझं प्रॅक्टिस सेशन असायचं, 6 ते 8. मी 6 ते 8मध्ये माझं पूर्ण पॉवर लिफ्टिंगचं ट्रेनिंग घ्यायचे. मी वाडीतच ट्रेनिंग घेते पॉवर लिफ्टिंगचं. आणि 6 ते 8 ट्रेनिंग घेऊन झाल्यानंतर माझं कॉलेज असायचं. कॉलेज नंतर मग माझे कराटे क्लास असायचे आणि मी असं मॅनेज करायची. बरोबर. पण त्याचबरोबर काही गोष्टींची सुद्धा काळजी घ्यावी लागते, म्हणजे जसं की तुझा फिटनेस फार महत्त्वाचा असतो. त्यानंतर तुझा आहार, त्यावर सुद्धा तुला लक्ष ठेवावा लागतो. मग वजन तुझं वाढता कामा नये, कारण त्याचे सुद्धा तुला चॅलेंज असतात. आताच आपण एक प्रकार बघितला होता, तो म्हणजे विनेश फोगाट यांचा. अगदी काही ग्रॅममुळे त्यांना स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं होतं. अशासाठी तुला नेमकी काय काळजी घ्यावी लागते आणि तू त्यासाठी कसं कॉन्सन्ट्रेट करतेस त्याकडे? तर आम्हाला पण आमचे वजनी गट असतात, आम्ही वजनी गटानुसार खेळतो. तर त्या वजनी गटात बसण्यासाठी आधीच आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही वेट कमी ठेवा, तुमचं डाएट करा. आमच्यासाठी हा एक चॅलेंजिंग पार्ट खूप असतो, कारण का आम्हाला दोन्हीकडे एक बॅलन्स ठेवावं लागतं. कारण का जर आमचं वजन कमी झालं तर आमची जी स्ट्रेंथ असते, जी आम्हाला वेट उचलायला लागते, ती कमी होते. मग त्यासाठी आम्हाला प्रोटीन इंटेक जास्त करावं लागतं, म्हणजे अंडी म्हणा किंवा चिकन म्हणा. हा आम्ही एक नॅचरली आम्ही प्रोटीन इंटेक ठेवतो आमच्याकडे. पण जेव्हा आपल्याला वेट कमी करायचं असतं आणि जेव्हा आपण डाएटवर असतो, प्रॉपर डाएटवर, तेव्हा एक चॅलेंजिंग पार्ट असतो. कारण का आपला राईस पूर्णच बंद असतो, आपलं स्पायसी फूड बंद असतं, आपलं काहीच म्हणजे फास्ट फूड, बाहेरचं फूड आम्ही काहीच इंटेक करत नाही 2-3 महिने. तर ह्यामध्ये फक्त प्रोटीन खावा, फक्त अंडी चिकन हे खाऊन स्प्राउट्स खाऊन खूप म्हणजे असं एका वेळेला कंटाळा येतो की यार काय आहे हे. एका वेळेला वाटतं यार जाऊ दे, जे आहे त्या वजनात खेळा. पण नंतर जेव्हा वाटतं की नाही एवढ्यासाठी राहिलं आहे. आता तुम्ही बोलात की विनेश फोगाटबद्दल, तिने पण खूप प्रयत्न केला, खूप हे केलं. आणि पण जसं आपण मेंटेन करू आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर, डाएटवर, आपल्या आहारावर, जसं तुम्ही म्हटलं, तर ते एक होतं आपल्याकडनं. पण एक चॅलेंजिंग पार्ट तोच असतं आमच्याकडे की वेट मारणं एवढं चॅलेंजिंग नसतं आमच्यासाठी, पण आहार ठेवणं आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग असतं. आता तू जसं म्हटलं की कंटाळा येतो तेच खाऊन, त्यात भात नाही. पण कोकणी माणूस म्हटल्यानंतर भात हा जेवणात हवाच, त्याच्याशिवाय आपलं जेवण पूर्ण होत नाही. तू मिस करतेस हे सगळं, तुझं जेवण सगळं चमचमीत खाणं वगैरे? सगळं म्हणजे जेवण, भात, फास्ट फूड, आधीपासून फूडी असल्यामुळे हे सगळंच मिस करायला होतं. जे दुसरे खातात
राहतात किंवा स्वीट्स पण आमच्यासाठी कधी बंद असतं, अच्छा. म्हणजे काहीच स्वीट खायचं नाही, चहा कॉफी ब्लॅक कॉफी म्हणजे शुगर आमच्यासाठी पूर्णच बंद असते. मग तुझा सध्या आहार काय आहे? तर माझा आहार आता फक्त मी अंडी, सॅलड आणि स्प्राउट्स आणि एक भाकरी, हा माझा एक नॉर्मल आहार आता सुरू आहे. पण एका दिवशी तुला दिलं बाबा, संधी दिली असं काहीतरी खाण्याची, तर तू काय प्रेफर करशील? म्हणजे स्पायसी मध्ये खायला काही तुझ्या आवडीचं फास्ट फूड मध्ये म्हणजे खाईन काहीतरी असं, म्हणजे गोड मध्ये पहिला आईस्क्रीम. तुझ्या ट्रेनिंगना सांगते, याच्याकडे लक्ष ठेवा. बरं, गमतीचा भाग जाऊ दे, पण तुला फार मेहनत करावी लागते किंवा तुम्ही सगळेच खेळाडू यावर खूप काम करत असतात, पण टेक्निक सुद्धा यात महत्त्वाच्या असतात. कारण हे फक्त काय अंग मेहनतीचं काम नाही आहे, त्या खुबी सुद्धा तुम्हाला ठेवाव्या लागतात. तर त्याच्याकडे तुझं कसं लक्ष असतं आणि त्यासाठी तू काय मेहनत घेतेस? टेक्निक्स आणि आपला जो एक फॉर्म असतो मारायचं, म्हणजे आमच्याकडे स्क्वॉट डेड असं मी मारतो, जे वजन उचलतो त्याला एक प्रॉपर टेक्निक असते आणि त्या टेक्निकमध्ये आम्हाला कधी कधी इंजुरीज पण होतात. कारण का इंजुरीज, आता हे वजन बरोबर आम्ही डायरेक्ट मेटल बरोबर खेळतो, आम्ही त्यांना एक कम्पीट करतो पहिली गोष्ट. तेव्हा एक आपण आपल्या फिटनेसवरती एक हे ठेवावं लागतो, आम्हाला प्रॉपर लक्ष ठेवावं लागतं की आता ही आपल्याला टेक्निक ह्यावेळी वापरायची आहे. त्याच्यात कुठेही आपलं 19-20 झालं तर आपल्या बॉडीची म्हणजे इंजुरीसाठी खूप हे होतं आम्हाला. मग आम्ही योगाचे प्रकार असो किंवा स्ट्रेचिंग असो, आमचं प्रॉपर स्ट्रेचिंग योगाचे प्रकार पहिला जे आम्ही प्रॅक्टिस करायच्या आधी आमचं वॉर्मअप सेशन असतो, अर्धा तासाचं आम्ही वॉर्मअप सेशन करतो. मग हे जे आपले कॉमन गोष्टी आहेत ते आम्हाला पहिले करावेच लागतात, नाहीतर जे आपण मी बोलली इंजुरीज आहेत ते वाढत जातात. तर असे मग ते आपल्या टेक्निक्सवरती आपण वर्क ऑन करण्यासाठी आपल्याला हे बॅकएंडला स्ट्रेचिंग योगाचे प्रकार हे सगळं आपल्याला घेऊन चालावं लागतं. म्हणजे आम्ही फक्त वजन मारतो असं नाही आहे, आम्ही आपल्या फिटनेसवर आमचं स्ट्रेचिंग, आमचं मेडिटेशन, कॉन्सन्ट्रेशनसाठी आम्ही मेडिटेशन करतो. तर हे सगळं पण गरजेचं आहे त्यासाठी. बरोबर. मला आणखीन तुला विचारायचं आहे, म्हणजे हे क्षेत्र तसं बघायला गेलं तर मुलांचं वर्चस्व यात आहेच अर्थात. तुला काय वाटतं, म्हणजे किती फरक पडतोय? म्हणजे एखादा मुलगा जेव्हा पॉवर लिफ्टिंग करतो आणि त्याच्याच बरोबर एक मुलगी पॉवर लिफ्टिंग करते, दोन्हीमध्ये किती फरक असतो? आता मुलगी पॉवर लिफ्टिंग करते म्हणजे एक मुलगी खेळते, आपण असं पण म्हणू शकतो. म्हणजे शरीरात कसे बदल होतात किंवा काय चॅलेंजेस असतात मुलींसाठी? मुलींसाठी म्हणजे आता आम्ही मुलांपेक्षा तर आपली पॉवर कमी असते, आपण मुलांनी एवढा तरी वेट मारू शकत नाही. पण जेव्हा आपण पहिल्यांदा किंवा खेळतो, आपण प्रॅक्टिसमध्ये असतो, तेव्हा आपण आपल्यासाठी जेवढी प्रॅक्टिस करू किंवा आपण आपल्यात जेवढी ग्रोथ करू तर आपण त्या मुलांपेक्षा पण जास्त वेट मारू शकतो, हे आपल्याला तेव्हा रिअलाइज होतं. म्हणजे मी जेव्हापासून प्रॅक्टिस करते किंवा माझ्याबरोबर पण मुलं प्रॅक्टिस करायची, पण मी फर्स्ट खूप कमी पडायचे. म्हणजे मी पण म्हणायचे यार हा एवढा मरतो, माझ्याकडनं जात नाही. पण जेव्हा मी माझ्या टेक्निकवरती वर्क ऑन केलं, मी माझं प्रोटीन, माझं डाएट सगळं प्रॉपर एका मेंटेनवर ठेवलं, तेव्हा मला, आणि मी त्याच्यापेक्षा जास्त जेव्हा वेट मारलं तेव्हा मला कळालं की येस, हे मुलामुलीचं गोष्ट नाही, हा आपला मेंटल स्टेटचं गोष्ट आहे. म्हणजे आपण जर ठरवलं की आपल्याला हे मारायचंय तर आपल्याला मारायचंय, फक्त ठरवावं लागेल आणि एक म्हणजे प्रॅक्टिस आणि एक आपलं कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल स्वतःमध्ये. फार महत्वाचं आहे सातत्य आणि तुमचा व्यायाम सराव, ह्या सगळ्या गोष्टी त्यात आल्या. पण आता आपण तुझ्या स्पर्धेंकडे येऊया. आता तू एवढ्या स्पर्धा केलास, राष्ट्रीय पातळीवर तुला गोल्ड मेडल मिळालं, राज्य पातळीवर 12 गोल्ड मेडल मिळालेत. कसं काय मेहनत घ्यावी लागली आणि ते तुझे अनुभव काय होते खेळण्याचे? आता खेळून मला 7-8 वर्ष झाली आहेत. गेल्या मागच्या प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये एक नवीन अनुभव, नवीन म्हणजे प्लेयर सपोर्ट. आम्ही प्रत्येक वेळी वेगवेगळी टीम घेऊन जायचो. म्हणजे सिंधुदुर्गातनं कॉमन आम्ही 2-3 मुली होतो तीच जायचो. तिकडे जाऊन जेव्हा आपण आपल्या कॉम्पिटिटर्सला बघतो किंवा आता आपल्याला कळतं बाबा ही माझ्या गटात आहे, हिच्यापेक्षा जास्त मारायचं, तेव्हा एक भीती असते मनात की माझं वजन नाही गेलं तर, माझं वेट गेलं नाही तर. पण जेव्हा आपल्यासमोर आपल्या सपोर्टसाठी आपली टीम असते तेव्हा एक मोटिवेशन मिळतं की नाही आपल्याला मारायचं आहे आणि गोल्डच आणायचं आहे. म्हणजे नेहमी आपण जेव्हा खेळतो, मी जेव्हापासून म्हणजे खेळायला लागली तेव्हापासून हाच एक मोटिवेशन ठेवला की गोल्ड घ्यायचं आहे. सिल्वर ब्रॉन्झमध्ये कोण हे नाही, गोल्डच घ्यायचं आहे.
तर बडा सोचो जो भी सोचो बडा सोचो तर गोल्ड घ्यायचंय पण पहिलं जेव्हा मला सिल्वर मिळालं, सिलेक्शन नाही झालं, तर मी येऊन सरांशी बोलले. सर बोलले बघ ही तुझी पहिली कॉम्पिटिशन आहे, तुला पुढे अजून खेळायचंय, तुला गोल्ड मेडल मारायचे आहेत. मग मी ते खेळली, ते घेतलं आणि प्रत्येक कॉम्पिटिशनला आमच्याकडे कॉम्पिटिटर्स असायचे. म्हणजे कॉम्पिटिशन ही एक गोष्ट वेगळी झाली आणि आपल्याला जे वेट मारून मेडल घ्यायची ही गोष्ट वेगळी झाली. तर मग प्रत्येक म्हणजे नॅशनलसाठी तर बघायला गेलं तर म्हणजे प्रत्येक राज्य म्हणजे गुजरात, UP, MP, महाराष्ट्राची टीम, सगळ्या टीम येतात, एवढ्या मुली, एवढी तो क्राऊड असतो, त्यामध्ये वेट मारणं आपलं एक म्हणजे कॉन्सन्ट्रेशन त्या ह्याच्यावर ठेवणं हे खूप कठीण असतं आणि खूप चॅलेंजिंग गोष्ट असते. जे आपण पहिल्यांदा नॅशनल खेळतो, आपल्याला काहीच अनुभव नसतो, मग ते एक चॅलेंजिंग गोष्ट असते की पहिल्यांदा फेस करणं एवढ्या मोठ्या नॅशनलमध्ये. मला हा तुझ्याकडनं आणखीन थोडी माहिती हवी आहे. जेव्हा तुम्ही त्या क्राऊडमध्ये असता, आजूबाजूला एवढा गोंगाट असतो, समोर तुमच्या ते एवढं वेट असतं, ते तुम्हाला उचलायचं आहे, टेक्निक वापरायच्या आहेत, मग कॉन्सन्ट्रेट करणं किती अवघड बनतं त्यावेळी आणि तुम्ही कशी मेहनत घेता त्यासाठी? कॉन्सन्ट्रेशन हा म्हणजे आता आम्हाला आमचा मोटिव्ह माहीत असतो की आपल्याला जाऊन वेट मारायचं आहे. मग आम्ही आमच्या म्हणजे एका जागेवर बसूनच असतो, कुठे आजूबाजूला नसतो, आम्ही म्हणजे बघतच नाही. जेव्हा आम्हाला वेट मारायचं असतं तेव्हा आम्ही रेडी होतो, प्रॉपर आमचे टेक्निक्स मनात म्हणून होतं की आपल्याला हे मारायचंच आहे आता जाऊन. मग आमचे प्रिकॉशन म्हणजे आमचे सगळे आम्ही सेटअप होतो आणि मग जाऊन ते मारतो. पुढे जे आमच्यासमोर जज बसलेले असतात, रेफरीज असतात, त्यांना पण बघून कधी कधी भीती वाटते की यार हे देतील की नाही गोल्ड लिफ्ट. आमच्यासमोर 3 रेफरी असतात, तिन्हीपैकी आम्हाला 2 जर लिफ्ट पास ऑन त्यांच्याने केल्या तरच ते गुड लिफ्ट मिळतं आम्हाला, नाहीतर ती बॅड लिफ्ट, ती लिफ्ट धरली जात नाही. म्हणजे ते वजन उचलूनही आम्हाला जर बॅड लिफ्ट दिली तर कुठेतरी खचते, यार मी उचललेलं पण जरासाठी चुकलं. म्हणजे आमच्याकडे लॉकिंग असतं, सिटिंग असतं, म्हणजे स्कॉट मारतात आपण सिटिंग देत नाही, त्याच्यासाठी आम्हाला गुड लिफ्ट देत नाहीत. तर असं कुठेतरी असतं यार जरासाठी चुकलं. तर हे कुठेतरी पण असतं, कॉन्सन्ट्रेशन कधी कधी हल्लं की असं पण कधीतरी पॉईंट येतो की यार चुकलं जरासाठी. आता मला हेच विचारायचं आहे, असं तुझ्यासोबत कधी घडलंय का? म्हणजे अगदी काही पॉइंटने तुझं गोल्ड गेलंय, तुझं सिल्वर गेलंय, असं काही झालंय का? आणि त्यातून म्हणजे तो पराभवच असतो आपल्यासाठी, थोडंसं खचायला होतं, वाईट वाटतं, पण पुन्हा त्यातून मोटिवेट स्वतःला करणं फार गरजेचं असतं. हे कसं करत आहेस? तर मागच्या वर्षीच आमचं स्टेट सिलेक्शन होतं आणि माझा फक्त 5 किलोसाठी एक नंबर फर्स्ट रँक गेलेली, फक्त 5 किलोसाठी. आणि त्यानंतर जेव्हा मी रिटर्न आली घरी तेव्हा खूप डिमोटिवेट फील झालं का यार फक्त 5 किलोसाठी माझं गोल्ड गेलं किंवा माझं एक सिलेक्शन गेलं. पण त्यानंतर मी स्वतःला एक हे केलं की आता नाही मागे, म्हणजे आता आपण त्या 5 किलोसाठी आपण 10 किलो वाढवून आपण स्टेटसाठी गोल्ड मारू. तर मी सिलेक्शन झालं माझं त्या गोष्टीवरती, म्हणजे पहिले 2 नंबरला घेऊन गेले आम्हाला आणि मी स्टेटला गोल्ड मेडल मारलं. त्यानंतर मी सतत मागच्या वर्षी सिंधुदुर्ग ज्युनियर स्ट्रॉंग वुमनचे 4 किताब मारले. म्हणजे वेंगुर्ला, देवगड, फोंडा घाटमध्ये आमचे मॅचेस झाले आणि बांदामध्ये इथे मी ज्युनियर स्ट्रॉंग वुमनचे टायटल मारले. आणि तेव्हा मला काही लोकांनी असं पण सांगितलेलं की यार काय आहे, म्हणजे मी जेव्हा मेडल मारायची तेव्हा ते माझ्याबरोबर चांगलं, यार तू गोल्ड मारलंस, कॉंग्रॅच्युलेशन्स. पण जेव्हा माझं आता हे वजन गेलं नाही आणि मी सेकंड आले तेव्हा तेच लोक मला बोलायला लागले, यार नाही जमलं ना, असं कसं नाही जमलं, तू करू शकत नाही आता पुढे काही, तुझं काय होणार नाही पॉवर लिफ्टिंग. पण मी त्यांना एक रॉंग प्रूव्ह करून दाखवलं की असं नाही आहे, मी काय म्हणजे करू शकते, जर मनात आणलं तर आपण काही करू शकतो. तर ते असं मी सांगितलं, त्यांना पण प्रूव्ह केलं की यार नाही मी करू शकते. खूप खूप पॉझिटिव्हिटी महत्वाची असते या सगळ्यामध्ये. कारण तुम्ही व्यायाम करता, तुम्ही सराव करता एवढंच गरजेचं नाहीये, सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करणं आणि असे जेव्हा आपल्याला प्रतिक्रिया येतात त्याकडे दुर्लक्ष करूनच पुढे जायचं असतं, ते तू करतेस, त्यासाठी आधी तुझं खूप खूप कौतुक. पण हा तुला आता सिंधुदुर्ग स्ट्रॉंग वुमन हा किताब मिळाला, हे सगळं झालं, पण हे करत असताना कधीतरी असं एक पॉईंट येतो ना की नाही मला हे जमत नाही आहे, हे आता होत नाही आहे माझ्याकडून, किंवा अशा प्रतिक्रिया मला येतात, असं जेव्हा तुला वाटतं तेव्हा तू काय करतेस नेमकं?
तेव्हा आता आपण म्हणतो ना की नेगेटिव्हिटीकडे आपण लक्ष द्यायचंच नसतो, म्हणजे आलं एका कानाने घ्यायचं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. मग मी हाच विचार करते, यार ते लोक बोलत राहतील, बोलतील, ते चांगल्याला पण बोलतात, वाईटला पण बोलतात, पण त्यासाठी आपण आपल्यासाठी आपण डिमोटिवेट होऊन चालणार नाही. आपल्याला काहीतरी पुढे अजून करायचं आहे, आपले अजून मोटिव्ह्ज आहेत, आपलं फ्युचर त्यामध्ये आहे. तर आपण त्या गोष्टी इग्नोर करून त्या गोष्टीवर आपण एक ओके ती नेगेटिव्हिटी आपण पॉझिटिव्हिटीमध्ये घेऊन आपण पुढे ओके ते नाही म्हणते ना, आपण त्यांना रॉंग प्रूफ करून पॉझिटिव्ह वेमध्ये पुढे जावं, हेच मी एक डोक्यात मोटिव्ह ठेवते आणि खेळत प्रॅक्टिस करते. बरोबर. आता तुझ्या या सगळ्या स्पर्धांविषयी आम्ही जाणून घेतलं, पण तुझं आता शिक्षण काय सुरू आहे, मग तू काय करतेस या व्यतिरिक्त? मी आता SY BSc CS म्हणजे मी कम्प्युटर सायन्स करते, सेकंड इयरला आहे. कुठे आहेस तू आता? मी श्री पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये शिक्षण घेते. मग आता जेव्हा तुझे हे स्पर्धा लागतात त्यावेळी मग कॉलेजचं कसं मॅनेज करतेस? सध्या तरी मी आता युनिव्हर्सिटीसाठी तयारी सुरू आहे माझी, तर कॉलेजचं मी ह्या गोष्टीवर खूप आभार मानेन की मला त्यांच्यानी युनिव्हर्सिटी होईपर्यंत लीव दिली आहे स्पेशल प्रॅक्टिससाठी. कारण का ज्या लेवलची प्रॅक्टिस मला युनिव्हर्सिटीसाठी लागणार ती मला सिंधुदुर्गात तर नाही मिळत आहे, म्हणून मी मुंबईसारख्या शहरात जाऊन ही मी प्रॅक्टिस घेते माझ्या आताच्या प्रशिक्षकांकडनं. तर मी कॉलेजचं खूप आभार मानेन ह्या माध्यमातून की मला त्यांच्यानी लीव दिली ह्या गोष्टीसाठी, आणि की आता मला कुठेतरी वाटेल की स्पोर्ट्ससाठी काय ना काहीतरी कुठे कॉलेज हे आपल्यासाठी सपोर्ट करते. तर मला म्हणजे चांगलं वाटलं की कॉलेजने सपोर्ट केलं ह्या गोष्टीसाठी. कॉलेज तर आहेच, पण तुझ्या घरच्यांविषयी सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल. घरी काय वातावरण आहे? आता तुला एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये बघतायत, तुझी मेहनत बघतायत आणि तुझं यश पण ते जवळून बघताय, काय प्रतिक्रिया आहेत घरातल्यांच्या? घरातले म्हणजे माझ्या फॅमिलीतनं मी पहिलीच मुलगी, म्हणजे माझ्या बॅकला कोणी स्पोर्ट्स पर्सन असं कोणीच नाही. मग फुल फॅमिलीमध्ये मी एकच स्पोर्ट्स पर्सन आहे अशी की जिने आतापर्यंत नॅशनल किंवा स्टेट खेळलं. आईबाबांचं म्हणायला झालं तर ते नेहमीच खुश, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा त्यांच्यानी माझा मेडल बसलं ते खूप खुश झाले की ते सगळ्यांना सांगत होते की यार माझ्या मुलीला मेडल मिळालं, माझ्या मुलीला मेडल मिळालं. आमचं सावंतवाडी शहरातच हॉटेल असल्यामुळे ते हॉटेलात राहून सगळ्यांना सांगायचं आता, म्हणजे अजूनही सांगतात किंवा कुठचंही मेडल असो, पेपरमध्ये फोटो आलेले असतो दे किंवा कुठेही काही सर्टिफिकेट मिळू दे, कुठे सिलेक्शन होऊ दे, कुठे सत्कार झाला, तर ते सगळ्यांना सांगतात आणि ते सांगताना खूप आनंद वाटतो की अरे आपल्या मुलीबद्दल सगळ्यांना सांगतात. तर हा एक पॉझिटिव्ह सपोर्ट मला फॅमिलीकडनं खूप आहे, माझ्या भावाकडनं, माझ्या फ्रेंड्सकडनं, म्हणजे फॅमिली सगळ्या सपोर्ट आहे चांगला. म्हणजे घरातून आतापर्यंत कोण नव्हतं कोणीच स्पोर्ट्समध्ये? हां. आणि जेव्हा तू घरी पहिल्यांदा सांगितलेलंस की मी आता जुडो कराटे करत नाही आहे, मी पॉवर लिफ्टिंग करते, त्यावेळी त्यांची काय प्रतिक्रिया होती? त्यांनी काय तुला सांगितलेलं? मी जुडो कराटे सोडला नाही, मी जुडो कराटे साईड बाय करते आणि पॉवर लिफ्टिंग पण करते. पण जेव्हा मी पॉवर लिफ्टिंग बद्दल पहिल्यांदा सांगितलेलं तर त्यांना पण काहीच नॉलेज नव्हतं ना मला नॉलेज होतं. मग त्यांच्यानी माझ्या सरांबरोबर बोलणं केलं की कसं आहे, काय आहे, बरोबर आहे का, किंवा सेफ आहे का, किंवा काही इंजुरीज, म्हणजे आपण त्या गोष्टीवर ते लोक जास्त विचार करतात. मग सरांनी त्यांना सांगितलं की असं काही नाही आहे, मुली खेळतात, आपल्या इकडे खेळत नाही पण बाहेर खेळतात. मी त्यांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देईन आणि चांगल्या प्रकारे त्यांना पुढे नेईन. हे सरांबरोबर बोलणं झालं आमच्या म्हणजे आईवडिलांचं. मग त्यांना हे वाटलं की ओके ही करू शकते. आणि जेव्हा मी खेळायला लागले, स्पर्धा मेडल मिळवत गेले, तर त्यांना अजून एक हे झालं की ओके ही करू शकते, करू देत, त्यांच्यानी सपोर्ट केला. बरोबर. हे फार गरजेचं असतं. घरातल्यांचा सपोर्ट असेल तर आपण कुठल्याही गोष्टी मॅनेज करू शकतो आणि ते अगदी तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, त्यामुळे त्यांचं सुद्धा कौतुक या निमित्ताने. आता आपण येऊया तुझ्या आत्ताच्या म्हणजे लेटेस्ट घडामोडीकडे किंवा तुझ्या लेटेस्ट खेळाकडे. ते म्हणजे आता तुझी आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्तरावर निवड झाली आहे, ती सुद्धा कोकण विभागातून. तिथे कुठकुठले जिल्हे होते? तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड, ह्या 3 मधून तू खेळलीस. तो अनुभव काय होता? म्हणजे काय वेगळेपण आहे या स्पर्धेचं? ह्या स्पर्धेत सिंधुदुर्गातली कॉलेजची मुलं असतात किंवा रत्नागिरी रायगडमधले सगळी मुलं असतात, मुली असतात. प्रत्येक म्हणजे आमच्याकडे इकडे इक्विप्ड हा प्रकार
प्रकार असतो पॉवर लिफ्टिंग मध्ये. म्हणजे काय होतं? इक्विप म्हणजे कॉस्ट्युम घेऊन खेळतो. आम्ही जे आता खेळतो ते रॉ असतं, ते क्लासिक. तिकडे कॉस्ट्युम घेऊन म्हणजे जेव्हा स्कोर असतो तो जास्त असतो मुलींचा, किंवा जो आपला रेकॉर्ड असतो तो जास्त असतो, आणि आमचा रेकॉर्ड असतो तो कमी असतो. तर पहिल्यांदा मी मागच्या वर्षी जेव्हा युनिव्हर्सिटीला खेळलेले तेव्हा कोकण विभागातनं सिलेक्शन होऊन, कारण का इकडे एवढ्या मुली नाही खेळत त्या रॉमध्ये, म्हणजे सगळे रॉज खेळत होते. जेव्हा मी मुंबई विद्यापीठाला खेळायला गेलो तेव्हा मुंबईतल्या मुली बघितल्या की कशा म्हणजे प्रॉपर कॉस्ट्यूमवरती कशा खेळतात. तर त्या गोष्टीवरती आम्ही एक वर्ष विचार करून आता हा निर्णय घेतला की मी पण कॉस्ट्यूमवरती खेळ. मग जेव्हा आता हे सिलेक्शन झालं आहे नंतर विद्यापीठासाठी, तर मी कॉस्ट्यूममध्येच खेळणार आता. म्हणजे पण आता त्यासाठी तुझी तयारी काय सुरू आहे? कारण एवढी मोठी स्पर्धा असेल, अर्थात त्याचं स्वरूपही मोठं असेल, मग त्यासाठी थोडीशी भीती पण आहे, दडपण पण आहे, टेन्शन पण आहे. काय तयारी सुरू आहे? तयारी आता म्हणजे जसं सांगितलं मी मुंबईमध्ये प्रशिक्षण घेते, तर तिकडे आम्हाला एक रेकॉर्ड दिला जातो की हा रेकॉर्ड मागच्या वर्षीचा रेकॉर्ड घेऊन आम्हाला ह्या वर्षीचं रेकॉर्ड एक फिक्स केलं जातं. तर ते रेकॉर्ड म्हणजे आम्हाला एक सेट करताना पण खूप मेहनत घ्यावी लागते, किंवा एक टेन्शन असतं की इथपर्यंत पोचायचंय. पण जेव्हा त्या रेकॉर्डपर्यंत पोचता म्हणजे कधी कधी वेट जात नाही, किंवा आपलं एक स्ट्रेंथ कमी पडते, किंवा काही गोष्टींमुळे आपलं एक हे होतं म्हणजे एक होतं कॉन्सन्ट्रेशन जातं. तर ती एक गोष्ट आहे की आता माझी प्रॅक्टिस सुरू आहे, आणि ते रेकॉर्ड आपल्याला त्या रेकॉर्डपर्यंत पोहोचायचं आहे. क्रॅक करायची गोष्ट वेगळीच आहे, त्या रेकॉर्डपर्यंत पोहोचायचं आहे. आणि लवकरच बघू, डिसेंबरमध्ये आता आमची स्पर्धा आहे, तोपर्यंत ते रेकॉर्ड मला क्रॉस करायचं आहे. मग आता तयारी सुरू झालेली आहे. हो. आता शेवटचा जाता जाता प्रश्न, अर्थात तुझं जे तू करिअर निवडलंस किंवा तू क्रीडा प्रकार निवडलास तो पूर्णपणे वेगळा आहे इतरांपेक्षा. सहसा इथं मुलींचं प्रमाण म्हणजे सिंधुदुर्गचा विचार करूया तर हे प्रमाण फार कमी आहे. पण जर मुलींना इथं यावंसं वाटलं तर तू त्यांना काय सांगशील, किंवा जे आता प्रमाण कमी आहे ते वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुला वाटतं? अर्थात मी म्हणजे ही गोष्ट आता तुम्ही बोलात की वाढवलं पाहिजे, पण मी जेव्हा कुठच्याही मुलीला विचारलं की तू चल ना माझ्याबरोबर प्रॅक्टिस कर, मी तुला प्रशिक्षण म्हणजे मी तुला सांगते कसं करायचं, किंवा सरांशी भेटवते, तू सुरू कर पॉवर लिफ्टिंग. पण पहिली म्हणजे जी त्यांची रिॲक्शन असायची, नको मला नाही करायचं, काय ते मुलांचं गेम, जिममध्ये जाणार. मग हे कुठेतरी ऐकून वाईट वाटायचं की यार नाही, हे आपलं म्हणजे ह्यांना म्हणजे स्पोर्ट्स म्हणजे एक हे लागतं आपल्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो ना एक स्पोर्ट्स स्पिरिट असतो ना आपल्यामध्ये, तो लागतो. पण मुलींमध्ये स्पोर्ट्स स्पिरिट आहे, पण त्यांना तो एक कॉन्फिडन्स पण नाही आहे की त्यांच्यात की आपण करू शकतो. आपल्याला तो स्पोर्ट्स स्पिरिट प्लस कॉन्फिडन्स आला तर आपण या क्षेत्रात उतरू शकतो. आता बऱ्याच मुली, आता आपण म्हणतो ना यार मी बारीक आहे, मी कशी खेळणार, मी खूप जाड आहे, मी कशी खेळणार. म्हणजे काही लोकांना असं वाटायचं की मी हेल्दी आहे म्हणून मी खेळते, म्हणजे असं वाटायचं. पण आता आमच्याकडे 2-3 प्लेयर आहेत, ते खूप कमी म्हणजे 40 किलोच्या मुली आहेत, पण त्या 80 किलो डेडलिफ्ट मारतात. अशा पण आमच्याकडे मुली आहे. म्हणजे असं नाही की ते वजनाचं काही आहे, किंवा एक तू हेल्दी पर्सन आहेस म्हणून तू खेळू शकतेस, असं काही नाही आहे. आपल्याला जर वाटत असेल मनापासून हा खेळ खेळायचा आहे तर तो खेळायचा आहे. म्हणजे मी मुलींना पण सांगू शकते की पॉवर लिफ्टिंग आता आपल्याकडे एवढं कोण खेळतच नाही. आपल्याकडे अपॉर्च्युनिटीज आहेत की आपण ह्या इकडनं येऊन पुढे जावं. कारण का सिंधुदुर्गातनं घेऊन आपण महाराष्ट्र टीममध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला कळतं की ह्या गेमचा अर्थ काय आहे नेमका, म्हणजे तो कसा खेळावा, काय करावं. पहिला स्टेप जो आहे तो आपल्याला हेच आहे की आपण ह्या स्पर्धेत उतरावं. तर ही एक गोष्ट मी सांगायला की ह्या एक्सपिरियन्स म्हणजे एक स्टेप म्हणजे चान्स, एक कॉम्पिटिशन खेळा, दुसरं खेळा, एक नाही झालं दुसरं. खूप जण मुली डिमोटिवेट होतं की यार नाही बसलं मेडल, नाही होतंय माझ्याकडनं, असं पण काही जण म्हणतात. पण जेव्हा आपण एक विनिंग ह्याच्यावर जातो किंवा एका बार आपला हाय होतो तेव्हा आपल्याला कळतं की नाही हे होणार, आपण करू शकतो. जेव्हा आपल्याला कॉन्फिडन्स येतो ना तेव्हा वाटतं की येस आपण करू आता ह्यात. तर मी मुलींना सांगू शकते की एक स्टेप घ्या पुढे आणि चॅलेंज, इट्स अ चॅलेंज, लाईफ इज ऑल अबाउट चॅलेंज. तर आपण एक चॅलेंजच्या माध्यमातून पण आपण हे घेऊ शकतो की खेळूया, आपण ट्राय करूया. कारण का असं काही नाही की कोणत्याच मुली खेळत नाही, मी खेळते, अजून काही मुली खेळतात. बाहेर तर ह्याची अकॅडमी चालते. म्हणजे ह्यासाठी मुली किंवा मुले किंवा प्लेयर्स आपण म्हणू शकतो दिवसभर प्रॅक्टिस करतात अकॅडमीमध्ये,
किंवा स्पोर्ट्ससाठी आपण म्हणतो, तर ही एक अशी गोष्ट आहे की आपण करावी असं बरोबर. म्हणजे जास्त याच्यात. खूप कमी शब्दांमध्ये तू खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलंस. खरं तर याची गरज आहे. जर तुझ्यासारखा विचार करायला लागलो तर मला असं वाटतं सिंधुदुर्ग स्पोर्ट्समध्ये किंवा इतर बाकीच्याही गोष्टींमध्ये अजिबात मागे राहणार नाही. पहिल्यांदा ती प्रसन्ना, तुझं खूप खूप कौतुक. तू एवढ्या मोठ्या स्टेजपर्यंत पोहोचली आहेस, सिंधुदुर्गचं तू प्रतिनिधित्व करते आहेस, त्यासाठी तुला खूप शुभेच्छा. आता आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्तरावर तू येऊन पोहोचली आहेस. आम्हाला पूर्ण खात्री आहे की प्रसन्ना ही सुद्धा स्पर्धा जिंकणार आहे. आणि जसं तू म्हणालीस की बडा सोचो, बाकी काय नाही, सिल्वर वगैरे आपल्याला बघायचं नाही, थेट गोल्ड बघायचं आहे. तर तू गोल्ड घेऊन येशील अशी आम्ही खात्री बाळगतो. त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. ऑल द बेस्ट. धन्यवाद. तर ही होती प्रसन्ना परब. अगदी खूप कमी वयापासून, अगदी 7वी पासून ती पॉवर लिफ्टिंग खेळतीये. कराटे, जुदो हे तर तिचं चालूच आहे, पण साईड बाय साईड तिने आता पूर्ण तिचा जो लक्ष आहे तो पॉवर लिफ्टिंगकडे वळवलेला आहे. अनेक स्पर्धा जिंकत, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर 1 असेल गोल्ड मेडल, आणि राज्य पातळीवर तिनं 12 गोल्ड मेडल मिळवलेली आहेत. आणि आता ती तयारी करते ती म्हणजे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्पर्धेसाठी. तर लवकरच प्रसन्ना हे गोल्ड मेडल घेऊन येईल याची आपल्या सगळ्यांना खात्री आहे. तर तिचे विचारसुद्धा खूप चांगले आहेत. तुम्ही फक्त एक चॅलेंज घ्या, एक अपॉर्च्युनिटी घ्या आणि या क्षेत्रात उतरा. हे क्षेत्रसुद्धा तुमचंच आहे असा तिने जो सांगितलेला विचार आहे तो खूप सुंदर आणि छान आहे. तर याबरोबर आज आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.